समालोचक आकाशजी जाधव एवन जोड़ी निलेशजी पाटील यांच्याकडून ईश्वन गुरव यांनी जर विकेट प्राप्त केला तर 2000 रुपयाचं पारितोषिक दिले जाईल। क्या बात आहे, ईश्वन गुरव साठी एक सुवर्ण संधी आहे। सलामीचा गोलंदाज येतो तो ईश्वन। हॅट्रिक साठी 2000 आणि विकेटला 500 रुपयाचं पारितोषिक असणारे एवन जोडी निलेश पाटील यांच्याकडून ईश्वन गुरव साठी। सलामीचा गोलंदाज आहे परिधान इलेवन संघाचा यशवंत। तसेच डीसी ग्रुप संघाची सलामी जोडी मैदानावर। स्ट्राइक लागतो विनोद आणि नॉन स्ट्राइक लागतो सागर। परिधान इलेवन साठी सुवर्ण संधी आहे। जर कोणताही गोलंदाज हॅट्रिक घेतो तर यश ठाकरे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे। तसेच यशवंत गुरव साठी 1000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे। सलामीचा चेंडू विनोद साठी। लेगची दिशेने प्रहार करतो चेंडू आवेत आणि पहिल्या चेंडूवर चेंडू जातो तो 7 धावांनी झाली। तसेच इथे आगमन होतोय यशवंत विनोद साठी। पुन्हा त्याच दिशेने मारण्याचा प्रयत्न, थोडस खराब क्षेत्ररक्षण होते। एक धाव पूर्ण करतो विनोद। एका धावेने धावसंख्या पुढे सरकते। धावसंख्या होती ती 7। तसेच सँडीबाईचे मित्र अब्दुल्ला अन्सारी यांचं सुद्धा इथे आगमन होते। आपलं सुद्धा केपीएल कवाड प्रीमियर लीग मध्ये हार्दिक स्वागत। आपणास विनंती असेल की आपण विराजमान व्हायचं व्हीआयपी डाईस वर। पहिलं षटक मार्गस्थ आहे। धावसंख्या होती 7। अष्टविनायक संघाचा संघनायक आणि सँडी ब्लास्टर संघाचा संघनायक, दोन्ही संघाच्या संघनायकांनी व्हीआयपी डाईस समोर यायचं आहे। पहिलं षटक मार्गस्थ आहे। पहिलं षटक असं हाताळतोय तो यशवंत गुरव। धावसंख्या होती 7। पहिलं गोलंदाज होतो यशवंत सागर साठी। लेगच्या दिशेने प्रहार करण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू, एक सुंदर गोलंदाज करतो तो यशवंत। पहिलं षटक मार्गस्थ आहे। धावसंख्या आहे 7। यशवंत सागर साठी। पुन्हा उत्कृष्ट चेंडू, सागर काय समजू शकला नाही। सुंदर गोलंदाजी करतो यशवंत। सुंदर गोलंदाजी होते। धावसंख्या स्थिर। धावसंख्या होती 7। यशवंत गुरव साठी प्रत्येक विकेट साठी एवन जोडी निलेश पाटील यांच्याकडून 500 रुपये। त्याच्या हॅट्रिक साठी 2000 रुपयाचं पारितोषिक आहे। पुन्हा निर्धाव चेंडू, काय गोलंदाजी करतोय सागर। याला पूर्णपणे बांधून ठेवलंय। एक सुंदर गोलंदाजी करतोय। पहिलं षटक मार्गस्थ आहे। धावसंख्या होती 7। यशवंत सागर साठी। पुन्हा लेगच्या दिशेने प्रहार करण्याचा प्रयत्न, थोडस खराब क्षेत्ररक्षण होतंय। एक धाव पूर्ण करतोय दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात। दुसरी धाव पूर्ण आणि खराब थ्रो।
एवन जोड़ी निलेश पाटील कटआउट है जर कटआउटला जर डायरेक्ट हिट होतो चेंडू तर हजार रुपया पारितोषिक देने देईल निलेश गुरव यांच्याकडून। तीन धावने धाव संख्या पुढे सरकते धाव संख्या होती ती दुहेरी अंकात पोहोचती ती दहा एका षटकानंतर धाव संख्या होती दहा। पहिल्या चेंडूवर सुभाष धुमाल सर षटकार आला होता त्यानंतर एक चांगली गोलंदाजी केली यशवंतने एका षटकानंतर दहा धाव संख्या होती। सुंदर गोलंदाजी केली वैयक्तिक पहिले सांघिक दुसरे षटक घेऊन होते परिधान इलेवन संघाचा गोलंदाज किरण मडवी आयकॉन प्लेयर किरण मडवी एक सुंदर गोलंदाजी गेली पहिले षटक आता यशवंत गुरव याने पहिल्या चेंडूवर षटकार दिला होता एक सुंदर गोलंदाजी गेली एका षटकानंतर धावसंख्या आहे ती दहा। वैयक्तिक पहिले सांघिक दुसरे षटक घेऊन होते किरण मडवी तशीच सलामी जोडी मैदानात आहे सागर आणि विनोद। किरण मडवी आपल्यापासून दूर जातोय सागर साठी किरण लेगच्या दिशेने प्रहार करतो दरम्यान एकदा पूर्ण करतोय सागर दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात खराब शत्ररक्षण होते आणि दुसरी धाव पूर्ण होते तेवढेच चांगलं शत्ररक्षण करतो यशवंत गुरव दोन धावने धावसंख्या पुढे सरकते धावसंख्या होती ती बारा दुसरं षटक मार्गस्थ आहे धावसंख्या होती बारा। चालू असलेला सामना डीसी ग्रुप वर्सेस परिधान इलेवन किरण तर वळू आपण व्यासपीठाकडे कॅमेरामॅन आपण व्यासपीठा कव्हर करायचं आहे आपल्यामध्ये उपस्थित आहे त्यांचा सन्मान केला गेलेला आहे त्यानंतर अशोक कापारे यांचं ते आगमन होतं त्यांचं हार्दिक स्वागत आहे। त्यानंतर आपल्यामध्ये नवनाथजी केने हे उपस्थित आहेत त्यांचा इथे सन्मान केला जाईल नंतर आपल्यामध्ये इब्राहिम अन्सारी सर उपस्थित आहेत त्यांचा सन्मान इथे केला जाईल पुन्हा एकदा विनंती असेल की त्यांना तर आपल्यामध्ये डॅसिंग श्रीराम केने हे उपस्थित आहेत आणि त्यांचाही सन्मान इथे केला जाणार आहे मॅन फ्रॉम गोरसई श्रीराम केने उर्फ सिराबाई खास करून सिराबाई नावाने खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांचा सन्मान इथे केला जातोय। त्यानंतर ग्रामीण नाही इथे सन्मानित केलं जातंय बोईर सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांचाही सन्मान इथे केला जाईल आपण पुढे यायचं आहे आपलाही इथे सन्मान केला जाईल आपण पाहू शकता सरांचा
आणि त्यांचा इथे सन्मान केला जातोय आपण पाहू शकता। संतोष ठाकरे नक्कीच दोन वेळा पडलेले आहेत, धडपडलेले आहेत, तडफडलेले आहेत, इंजर्ड नक्कीच दुखापत झालेला आहे का पायाचा आहे। धावसंख्या झालेली ते धावपलकावर 23। दुसरं षटक मार्गस्थ किरण आहे दुसऱ्या षटकात आलतोय। 23 धावा धावपलकावर झालेल्या गेलेल्या आहेत दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू असताना। यावेळी चांगला चेंडू बीट करतोय, नक्कीच A1 पर्सनॅलिटी A1 जोडीपैकी एक निलेशजी पाटील साहेबांचा जो कटआउट आहे त्या कटआउटला जर षटकार लागला तर निलेश गुरु साहेबांकडून तब्बल 1000 रुपयाचा पारितोषिक दिला जाईल। फलंदाजांचा सुवर्ण संधी आहे। निलेशजी पाटील साहेबांचा जो कटआउट आहे त्या कटआउटला कुठलाही फलंदाज जर डायरेक्ट हिट करतोय तर निलेशजी गुरु साहेबांकडून रोख 1000 रुपयाचा पारितोषिक त्या फलंदाजाला दिलं जाईल। फलंदाजांना सुवर्ण संधी आहे, पाहूया कुठला फलंदाज या सुवर्ण संधीचा लाभ उचलतोय। दरम्यान दोन षटकाची समाप्ती झालेली आहे, दोन षटकाची समाप्ती धावसंख्या झालेली आहे ते 24 धावा। सध्या सुरू असलेला सामना आपण पाहतोय परिधान 11 जो सुनील धर्मा ठाकरे यांचा संघ आहे, तर दुसऱ्या बाजूला DC ग्रुप जो देवीदास चंद्रकांत भोईर यांचा संघ आहे। यानंतर आपण सँडीबाईंचा संघ, संदेश गुरुनाथ गुरव यांचा संघ, सँडी ब्लास्टर आणि अश्विनक मित्रमंडल सुधा मोसन गुरव यांचा संघ इन ॲक्शन मध्ये पाहणार आहोत। पुढील एक मोठी लढत आपल्याला पाहायला मिळेल। सँडी ब्लास्टर ज्याने पहिल्या सामन्यामध्ये आज मित वॉरियन संघाला पराभूत केलं होतं, तर दुसऱ्या बाजूला अश्विनक मित्रमंडल हाही संघाने चांगलं प्रदर्शन केलं होतं, या संघाने लिहिले इन्फ्रा संघाला पराभूत केलं होतं। दोन षटकांच्या समाप्तीनंतर बरोबर 12 सरासरीने प्रति षटकामध्ये धावा झळकवल्या आहेत 24 धावा। शेवटची षटक घातल्यासाठी गोलंदाजी मार्ग करू पाहू कुठला गोलंदाज येतोय। आदेश, आदेशाला कर्णधाराने कुठला आदेश दिलेला आहे हे आपल्याला शेवटच्या षटकामध्ये पाहायला मिळेल। दरम्यान आपल्यामधून रजा घेताना निलेश पाटील साहेब, नवनाथ केनेजी, श्रीरामजी केने, अतुल आणि कल्पेश केने सर्वांनी बहुमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिल्याबद्दल त्या सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत आहे। आपला बहुमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिलेला आहे आणि आपला मनस्वी धन्यवाद असणार आहे। आणि रनआउट होतोय तो विनोद, रनआउट होतोय सागर, नवीन फलंदाज जातोय तो अमित, DC संघाचा 12th मॅन कॉमेंट्री बॉक्स मध्ये नाही, आयोजन कमिटीने निर्णय घ्यायचा आहे, पंचाने सामना थांबवायचा आहे कारण आमचे पाहुणे आमची रजा घेताना मुख्य मान्यवर या स्पर्धेसाठी आम्हाला लाभले होते, निलेशजी पाटील साहेब, नवनाथजी केने, अतुल पाटील, त्यानंतर श्रीराम केने, कल्पेश केने आणि हे सर्व मान्यवर आमची रजा घेताना।
उत्तुंगी षटकर आपल्याला पाहायला मिळतो आणि षटकरने धावसंख्या देते आकार धावसंख्या 6 ने वाढून दिली ते धावपळ करत 30 धावा शेवटचे षटक आदेशात हातवतोय आणि आदेशाच्या दुसऱ्या चेंडूवर हा मोठा फटका आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाज अमित त्याच्या बॅटमधून जबजंगा गोडसी चषकामध्ये मॅन ऑफ द सीरीजचा ठरलेला फलंदाज सध्या आपण पाहतोय अमित दोन वर्षापूर्वी याच फलंदाजाने मॅन ऑफ द सीरीजचा पारितोषिक एलईडी पटकावली होती अर्धशतक झालकुळत आणि निलेश गुरु साहेबांकडून जे एलईडी स्पॉन्सर केली गेली होती जबजंग चषकासाठी ते एलईडी पटकवण्याचा पराक्रम या फलंदाजाने केला होता यावेळी मात्र फलंदाज बाद झालेला आहे धावा धावसंख्या प्रमुख धावपळ स्थिर आहे 30 धावा आणि तिसरा फलंदाज बाद झालेला आहे तो फलंदाजी करणाऱ्या संघाचा परिधान 11 संघ जर अंतिम फेरीपर्यंत पोहोचतोय तर त्या संघाला सुवर्ण संधी असणार आहे भगवान ठाकरे यांच्याकडून तब्बल 2 किलो चिकन दिलं जाईल आणि अनंत नांदूरकर यांच्याकडून जर सानवी स्पोर्ट्स संघाने विजय संपादन केला तर 12 किलो चिकन खास करून कबाबसाठी आणि जेवणासाठी तो असेल तो वेगळा सानवी स्पोर्ट्स संघाच्या सर्व खेळाडूंना सुवर्ण संधी आहे अगदी अख्खा दिवस अख्खा धावा त्यांच्या ताब्यात आहे अख्खा धाव्याच्या धनी आहेत ते आणि फक्त सुपर संडेसाठी सुवर्ण संधी आहे यात काहीच विषय नाही आज आता आणि ताबडतोब लगेच धावसंख्या स्थिर आहे 30 धावा तिसऱ्या धावसंख्येवर स्कोर थांबलेला एक धाव पूर्ण केली जाते दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव पूर्ण होत आहे चिन्मय कुंदेकर आपण संघ बदललाय का नाही
वन शॉट चा इशारा येतोय. येस फक्त एकच धाव सुरू असलेल्या सामन्यावरून पद परिधान इलेवन आणि डीसी ग्रुप या दोन संघामध्ये. यानंतर सँडी ब्लास्टर आणि अष्टनायक मित्र मंडल या दोन संघामधील सामना आपल्याला पाहायला मिळेल. तर नाणेफेक क्लिअर झाली. नाणेफेकसाठी सँडी ब्लास्टर आणि अष्टनायक मित्र मंडल दोन्ही संघ संघाने पुढे यायचं आणि व्हीआयपी डायझोर विराजमान. इब्राहिम अन्सारी साहेबांना विनंती असेल की आपण व्हीआयपी डायझोर नाणेफेकसाठी यायचं आहे. नाणेफेक केली जाईल आपल्या शुभ हस्ते. सँडी ब्लास्टर आणि अष्टनायक मित्र मंडल या दोन संघामधील पुढील सामना असणार आहे आणि दोन्ही संघामध्ये नाणेफेक केली जात आहे आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते. तर नाणेफेक झालेले आणि नाणेफेक जिंकलेले नाणेफेक अष्टनायक मित्रमंडळाने जिंकलेले आणि प्रथम बॅटिंग स्वीकारलेले. सँडी ब्लास्टर विरुद्ध अष्टनायक मित्रमंडळ हा पुढील सामना केपीएल स्पर्धेमधले सातवा सामना आपल्याला पाहायला मिळेल ज्यामध्ये अष्टनायक मित्रमंडळाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारलेले आणि क्षेत्ररक्षण करण्यासाठी आमंत्रित केलेले आहे सँडी ब्लास्टर या संघाला. आता सुरू असलेला सामना सध्या आपण पाहतोय परिधान इलेव्हन विरुद्ध डीसी ग्रुप या दोन संघामध्ये. तर सत्काराकडे वळूया. आपण सत्कार केला जाईल. अशोक काबाडी साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. केपीएल स्पर्धेला त्यांनी आपला वेळ दिलेला आणि त्यांचा सन्मान इथे केला जाईल. अशोक काबाडी साहेबांना सन्मानित केलं जात आहे हे आपण पाहू शकता. त्यांनी बहुमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिलेला आणि त्यांचा इथे सन्मान केला जातोय. त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत डॉक्टर रुपेश गजानन पाटकर आणि त्यांचाही सन्मान इथे केला जातोय. त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित गोपीनाथ ठाकरे साहेब आहेत आणि त्यांनाही सन्मानित केलं जाईल. त्यांनी आपला वेल केपीएल स्पर्धेसाठी कवाड प्रीमियर लीग स्पर्धेसाठी दिलेला आहे आणि त्यांचा सन्मान येथे केला जातोय. त्यानंतर आपल्यामध्ये दीपक गुरव हे उपस्थित आहेत आणि त्यांचाही सन्मान येथे केला जाईल. दीपक गुरव आणि दीपक ठाकरे जेव्हा सौरभ गांगुलीने सचिन तेंडुलकर इंडिया संघाकडून खेळत होते तेव्हा कवाड संघाकडून दीपक गुरव आणि दीपक ठाकरे ही जोडी खूप गाजली होती. त्यानंतर सुदामजी गुरव हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांचा इथे सन्मान केला जातोय. यानंतर बोलू आपण हा ग्रुप बी मधील सामना आपण पाहतोय. ग्रुप बी मध्ये आतापर्यंत जर बघितलं तर डीसी ग्रुपने एक सामना केलेला आहे तो सामना त्यांनी जिंकलेला आहे. तर परिधान इलेव्हन संघाने एक सामना केलेला आहे तोही सामना त्यांनी जिंकलेला आहे. आडी कंट्रक्शन आणि सानवी स्पोर्ट्स या संघाने एक एक सामना खेळलेला आहे मात्र हे दोन्ही संघ पराभूत झालेले आहेत. ही ग्रुप बीची स्थिती आहे. तर ग्रुप एचं जर विश्लेषण करायचं झालं तर ग्रुप एमध्ये मीथ वॉरियर्स संघाने आतापर्यंत दोन सामने खेळले आहेत एक विजय आणि एक पराभव त्यांच्या पदरी पडलेला आहे. लेले इन्फ्रा संघ
दोन सामने खेळल्यातून दोन्ही संघ पराभूत झालेले आहे. सँडी ब्लास्टर संघाने आतापर्यंत एक सामना खेळला आहे, तो सामना त्यांनी जिंकलेला आहे. अश्विनी मित्रमंडळाने एक सामना खेळलेला आहे आणि तोही सामना त्यांनी जिंकलेला आहे. विनोद गुरे येतो गोलंदाजी मार्गावर पहिल्या षटकातल्यासाठी. नक्कीच सँडी ब्लास्टर सँडी भाईंचा संघ आहे, संदेश गुरुनाथ गुरु साहेबांचा संघ आहे आणि या संघाने जर या चषकावर नाव कोरलं तर सर्वांचाच विचार केला जाईल. संतोष ठाकरे सुवर्ण संधी आहे गोरख गुरु यांच्याकडून षटकांची हॅट्रिक साठी 500 रुपयाचं पारितोषिक. विनोद आपल्यापासून दूर जातोय. किरण मडवीसाठी विजयासाठी 32 धावा जमा करायच्या आहेत त्या परिधान 11 संघाला. विनोद आपल्यापासून दूर जातोय किरण मडवीसाठी. लेगच्या दिशेने प्रहार करतोय, चेंडू जातोय तो 6 धावांसाठी षटकार. कारण धावसंख्या पुढे जर धावसंख्या होती ती 7. चालू असलेला सामना डीसी ग्रुप वर्सेस परिधान 11. षटकाराने धावसंख्या होती 7. विजयासाठी 32 धावांचा पाठलाग करतोय तो परिधान 11. विनोद आपल्यापासून दूर जातो किरण मडवीसाठी पुन्हा त्या दिशेने केपीएल षटकार. किरण जर हॅट्रिक पूर्ण करतो तर यश ठाकरे याच्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आहे हॅट्रिक साठी. एक सुंदर फलंदाजी करतोय किरण मडवी, दोन चेंडूवर दोन षटकार घेतलेत. थोडीशी खराब गोलंदाजी होते विनोद गुरव यांच्याकडून. धावसंख्या येते 13. विनोद आपल्यापासून दूर जातो किरण मडवीसाठी हॅट्रिक वर ना हॅट्रिक पूर्ण करतो की काय चेंडू आवे चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो विजेंद्र आणि जेल मात होतोय किरण मडवी. फार मोठा आत्रा बसतोय तो परिधान 11 संघाला. फार मोठा आदरा बसलाय तो परिधान 11 संघाला. एक सुंदर झेल पकडला विजेंद्र यांनी आणि उत्साह बघा. नवीन फलंदाज जातोय तो परिधान 11 संघाचा प्रभाकर. विजयासाठी 32 धावांचा पाठलाग करतोय तो परिधान 11 संघ. चांगली फलंदाजी करत होता किरण, दोन षटकाराच्या मदतीत खेळत होता पण सुंदर झेल घेतला विजेंद्र यांनी. विनोद एक चांगली वापसी करतोय गोलंदाजीवर.
विनोद गुरव आपल्यापासून दूर जातोय। समोर फलंदाज आहे तो संतोष ठाकरे, ऑफ च्या दिशेने कट करतोय, दरम्यान एकदा पूर्ण करतोय। दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात तेवढंच चांगलं शतरक्षण होतोय। एका धावाने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होते ती 14, धावसंख्या ती 14। विनोद गुरव आपल्यापासून दूर जातोय। समोर फलंदाज आहे तो प्रभाकर, पुन्हा त्याच दिशेने मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू, चेंडू जातो विकेट किपर च्या हातात, अतुल, अतुल मेरे कुठे जर असाल तर आपण विशाल भोईरेशी संपर्क साधायचा आहे। अतुल मेरे एका षटकानंतर धावसंख्या आहे ती, परिधान इलेव्हन संघाची धावसंख्या आहे ती 14। विजयासाठी 32 धावांचं आव्हान ठेवलंय ते डीसी ग्रुप संघाने परिधान इलेव्हन संघासमोर। हॅलो, टीम मीटिंग करू नका, लवकर लवकर छत्रगिरी लावून घ्या। कॅप्टन मयूर गुरव, टीम मीटिंग करू नका, किती वेळा पाया पडता। पंच सामना सुरू करायचा आहे। गोलंदाज आहे तो विजेंद्र, विजेंद्रला थोडस कान मंत्र दिलंय मयूर गुरव याने की हा सामना फार चुरशीचा आहे। एक तरफ मयूर गुरव तो एक तरफ यशवंत गुरव, वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक घेऊन येतोय डीसी ग्रुप संघाचा गोलंदाज विजेंद्र। तसंच सलामीचा फलंदाज अजून मैदानात आहे संतोष ठाकरे, त्याच्याकडून फार अपेक्षा आहेत त्यांच्या संघाला। शतरक्षण थोडं खराब केलं होतं, आता फलंदाजी कशी करतोय संतोष ठाकरे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे। विजेंद्र आपल्यापासून दूर जातोय संतोष ठाकरेसाठी, आपला कट करतो संतोष ठाकरे, एक सुंदर असा फटका आणि चेंडू जातोय तो 4 धावांसाठी, व्हॉट अ शॉट। गुरव यांचा कान म्हणतो थोडासा चुकीचा चढतोय, पहिल्याच चेंडूवर चांगला समाचार घेतो, 4 धावांसाठी संतोष ठाकरे। जी अपेक्षा आहे संघाला ती अपेक्षा पूर्ण करतोय विजेंद्र, आपल्यापासून दूर जातोय संतोष ठाकरेसाठी। पुन्हा स्टेटच्या दिशेने प्रहार करतो, दरम्यान एक धाव पूर्ण, दुसरा धाव शतरक्षक येतोय मयूर, दुसरी धाव पूर्ण होते, दोन धावेने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होती ती 20। एक चांगली फलंदाजी करतोय, 32 धावांचा पाठलाग करतोय तो परिधान इलेव्हन संघ। दुसरं षटक मार्गस्थ, दुसरं षटक आता तो विजेंद्र, 10 चेंडू आणि 12 धावा। विजेंद्र आपल्यापासून दूर जातोय संतोष ठाकरेसाठी, पुन्हा ऑफच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, थोडस खराब शतरक्षण होतोय, रन आउटचा अपील, लेग बाजी तुपात धाव पूर्ण होते, एका धावाने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होती ती 21। नऊ चेंडू आणि 11 धावा। विजेंद्र आपल्यापासून दूर जातोय प्रभाकर साठी,
उत्कृष्ट चेंडू निर्धाव चेंडू चेंडू जो विकेट कीपर आम्ही हातात कोणतीही धाव नाही विजयासाठी 32 धावांचा पाठलाग करतोय तो परिधान 11 संघ विजेंद्र आपल्यापासून दूर जातोय प्रभाकर साठी पुन्हा उत्कृष्ट चेंडू प्रभाकर काय समजू शकला नाही चेंडू जातो विकेट कीपर च्या हातात सुंदर गोलंदाजी करतोय 7 चेंडू आणि 11 धावा हा चेंडू निर्णायक असेल या चेंडूवर जर मोठा फटका आला तर मॅच चुरशीची होईल विजेंद्र आपल्यापासून दूर जातोय प्रभाकर साठी ना हवे चेंडू चेंडू खाली शतरक्षक चेंडू जातोय तो पंच चेंडू जातोय तो 7 धावांसाठी परिधान 11 संघ जर विजय झाला तर हा टर्निंग पॉइंट राहू शकतो षटकाराचा कोई भी अंदर नहीं जाएगा सामना को जिंको प्रेक्षक जर आत्मती जातील तो दोन धावे पेनल्टी देने देईल यशवंत गुरव अपन अपने समर्थक ताब्यात ठेवायचे फार चिंतित या षटकारने पूर्ण सामन्याचं चित्र वेगळं झालेलं आहे मयुराचं कानमंत्र काय खरं ठरलेलं नाही सहा चेंडू आणि 5 धावा सहा चेंडू आणि 5 धावा चालू असलेला सामना परिधान 11 वर्सेस डीसी ग्रुप सहा चेंडू आणि 5 धावा तसे तिथे आगमन होतंय अनिकेत नांदुरकर समालोचक आपण येऊन बसायचंय सहा चेंडू आणि 5 धावा हॅलो सहा चेंडू आणि 5 धावांची गरज पाहूया संतोष ठाकरे काय करतात अमित गुरव बॉलिंग साठी अमित गुरव संतोष ठाकरे साठी चांगला चेंडू निर्धाव चेंडू 5 चेंडू आणि 6 धावा अमित वर्सेस संतोष ठाकरे अमित संतोष ठाकरे साठी उत्कृष्ट चेंडू निर्धाव चेंडू संतोष ठाकरे काय समजू शकला नाही चेंडू जातो विकेट कीपर च्या हातात एक चांगली गोलंदाजी करतो अमित मयुरेश गुरव आता त्यांच्या चेहऱ्यावर हास्य अमित संतोष ठाकरे साठी आणि जेलबाद होतोय संतोष ठाकरे तीन चेंडू आणि 5 धावा चांगली गोलंदाजी करतोय अमित नवीन फलंदाज जातो तो भावेश ठाकरे तीन चेंडू आणि
पाच धावेची गरज। सैंडी ब्लास्टर आणि अष्टविनायक मित्र मंडल दोन्ही संघांनी रेडी राहायचे यानंतरचा सामना। अमित गोलंदाजी मार्क वर अमित समोर फलंदाजे नवीन तो भावेश ठाकरे। पंचांकडे अपील आणि आउट। एक प्रेक्षकांनी आतमध्ये जाऊ नका, प्रेक्षकांनी बाउंड्री लाइनच्या बाहेर थांबायचंय। सैंडी ब्लास्टर आपण बाउंड्री लाइनच्या बाहेर थांबायचंय। विकी मात्रे पेनल्टीचा सामना करायला लागेल तुम्हाला। विकी मात्रे बाउंड्री लाइनच्या बाहेर नाचा। रात्री 2 तास मीटिंग झाली होती डीसी ग्रुपची, सकाळी 5 वाजता प्रॅक्टिस झाली होती, त्याचाच फायदा आता बघायला भेटतो आपल्याला। नवीन फलंदाज जातोय तो परिधान 11 संघाचा आदेश। हा सामना अमित वर्सेस आदेश। अमित ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू, पंचांचा वाईडचा इशारा येतोय। अतिरिक्त धावने धाव संख्या पुढे सरकते, धाव संख्या होती ती 28। 2 चेंडू आणि 4 धावा। अमित आपल्यापासून दूर जातोय आदेश साठी। कट करताना एकदा पूर्ण करतो क्षेत्ररक्षक, चेंडू जातोय तो विजय चौकार। अशा तऱ्हेने परिबान 11 संघ विजय होतोय।